नुकत्याच झालेल्या नंदुरबार नगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटानं दणदणीत विजय मिळवलाय। मतदारांचे आभार मानण्यासाठी आज शनिवारी सायंकाळी नंदुरबार येथील सुभाष चौकात महाविजय आभार सभा होते। यावेळी शिवसेना नेते आमदार चंद्रकांत रघुवंशींचं प्रमुख भाषण होणार आहे। त्यांच्या भाषणाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले। सुभाष चौकात आज शनिवारी सायंकाळी 7 वाजता सभेला सुरुवात होणार आहे। या सभेला शिवसेना नेते आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, माजी आमदार श्री चौधरी, युवा नेते डॉक्टर विक्रांत मोरे, शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी संबोधित करतील।